गंगा सागर मेला 2025 जे 10 सँ 15 जनवरी तक होइत अछि। एहि मेला में विद्यापति जन कल्याण सेवा संस्था शिविर लगा कऽ मेला में जे सब जाइ छथि हुनका सबके पानि, बिस्कुट, दवाई आदि के आयोजन शिविर लगा कऽ रहल छथि। संस्था के राष्ट्रीय अध्यक्ष अजय कुमार झा, चेयरमैन संजीव मिश्रा, सेक्रेटरी विजेंद्र शर्मा, नारायण मिश्र और सब व्यक्ति उपस्थित भऽ कऽ सबके सेवा में लागल छथि। सगळ्या व्यवस्था केल्या गेल्या आहेत। या मेळ्यातही प्लॅस्टिकचा वापर पूर्णपणे प्रतिबंधित आहे। मेळ्याचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्रशासनाला सहकार्य करा। हा मेळा तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी आहे। पर्यावरण आपला मित्र आहे। पर्यावरण प्रदूषित करू नका, त्याला स्वच्छ आणि सुंदर ठेवा। मेळ्याच्या सर्व ठिकाणांवर मोठे LED स्क्रीन लावलेले आहेत, ज्यामार्फत नदीच्या भरती ओहोटीच्या मेळा, बस आणि वेसलचे वेळापत्रक आणि परिवहनाची माहिती, लॉन्चची स्थिती, मेळ्याचा नकाशा इत्यादी जाणून घेऊ शकता। या स्क्रीनवर लक्ष ठेवा आणि आपल्या आवश्यकतेची माहिती मिळवा। हरवलेल्या व्यक्तीची ट्रॅकिंग GPS सिस्टमच्या माध्यमातून केली जाते। खास डिजिटल माध्यमांच्या आधारे बसेस, लॉन्च आणि इतर वाहनांबद्दल माहिती देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे। मेळ्याच्या बाबतीतील कोणतीही माहिती आता एका विशेष प्रणालीमध्ये QR कोडच्या माध्यमातून आता तुमच्या मुठीत आहे। या व्यवस्थेच्या माध्यमातून पेयजल, शौचालय, ATM सेवा, स्वास्थ्य केंद्र, चौकशी केंद्र, बस, लॉन्च आणि वाहनांचे वेळापत्रक, विद्यापति जन कल्याण सेवा संस्था का दोसर दिन उद्घाटन के दिन अछि। काल्हि खना जे छै से इस संस्था के उद्घाटन भ गेल और आइ से जतेक जे व्यवस्था छै तै में प्रयास कने छी जे श्रद्धालु के सेवा दियन। जय मिथिला, जय मैथिली। मदत करेल। तत्काळ आधारावर त्या सगळ्या व्यवस्था केल्या गेल्या आहेत। या मेळ्यातही प्लॅस्टिकचा वापर पूर्णपणे प्रतिबंधित आहे। मेळ्याचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्रशासनाला सहकार्य करा। हा मेळा तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी आहे। पर्यावरण आपला मित्र आहे। पर्यावरण प्रदूषित करू नका, त्याला स्वच्छ आणि सुंदर ठेवा। मेळ्याच्या सर्व ठिकाणांवर मोठे LED स्क्रीन लावलेले आहेत, ज्यामार्फत नदीच्या भरती ओहोटीच्या मेळा, बस आणि वेसलचे वेळापत्रक आणि परिवहनाची माहिती